नमस्कार, आपण पाहत आहात पुढाकार 24 तास समाचार, जनतेची बातमी जनतेसमोर। सिंगारेनी कॉलनी साहिजाबाद हैदराबाद येथे 6 वर्षाच्या मुलीवर बलात्कार करून तिचा निर्घृणपणे व क्रूरपणे खून करण्यात आला। सदरील मुलीला व तिच्या परिवाराला तेलंगणा प्रशासनाकडून न्याय मिळावा व आरोपीस कडक शिक्षा व्हावी यासाठी गौर सेनेच्या वतीने 17 सप्टेंबर रोजी शिवाजी चौक लोहा येथे कॅन्डल लावून पीडित मुलीस श्रद्धांजली वाहून सदर निर्दयी आरोपीचा निषेध करण्यात आला। कार्यक्रमात सामाजिक अंतर ठेवून व शासनाच्या दिशानिर्देशांचे पालन करण्यात आले। गौरसेना तालुका लोहा यांच्या वतीने मुलीस भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली। यावेळेस प्रमुख उपस्थिती गौरसेना तालुका अध्यक्ष, तालुका अध्यक्ष अरविंद राठोड, तालुका उपाध्यक्ष अमोल राठोड, तालुका सहसचिव राहुल जाधव, लोहा शहर अध्यक्ष गजानन राठोड, शहर सचिव संदीप राठोड व आदी गौर सेनेचे कार्यकर्ते तसेच गौर बंजारा महिला व गौर सैनिक उपस्थित होते। लवकरात लवकर नाही केल्यावर पूर्ण भारतभर गोरसेनेच्या आपण पाहत आहात पुढाकार 24 तास समाचार। आपल्या आसपास घडणाऱ्या घटनांचे वृत्त आपण आमच्या पुढाकार 24 तास समाचारच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवू शकता। आम्ही आपली बातमी, समस्या किंवा उपक्रम नक्कीच प्रसारित करण्याचा प्रयत्न करू। अधिकाधिक माहिती व बातम्यांसाठी आमच्या पुढाकार 24 तास समाचार चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। आपल्या परिसरातील नवनवीन बातम्या सगळ्यात आधी मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा।